बागुलबुवा. हॉन्टेड ब्रिज हा अनुभव 3-4 वर्षापूर्वी मला आला होता. मी तेव्हा शिक्षणानिमित्त पुण्याला राहत होतो. दर शनिवारी रात्री आम्ही मिळून पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी कधी नाईट आउटला जायचो, तर कधी रविवारचं एखाद्या पर्यटन स्थळी जायचो. मला आधीपासूनच भूत, आत्मे यांबद्दल थोडं कुतूहल होतं, म्हणून मी पुण्यातील सर्वात प्रसिद्ध अशा शनिवार वाड्यात गेलो. तिथे मी जवळपास 3 वेळा भेटी दिल्या, पण नेटवर लिहिल्याप्रमाणे किंवा लोकांकडून ऐकायला मिळतं तसा भूताचा अनुभव किंवा किस्सा मला तिथे कधीच आला नाही. पण काहीही असो, त्या ठिकाणाला भेट दिल्याचा आनंद हा वेगळाच होता. आम्ही पुण्यातील अशाच वेगवेगळ्या हॉन्टेड जागांना अधूनमधून भेटी देतच राहायचो. त्यातच आम्हाला तिथल्या एका हॉन्टेड ब्रिजबद्दल कळलं. खात्री होती इथेही काहीच सापडणार नाही, कारण याआधी आम्हाला भूताचा कधीच अनुभव आला नव्हता. पण त्या जागी रात्री केल्याचं एक वेगळं समाधान आम्हाला मिळणार होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही मित्रांनी प्लॅन केला. या विकेंडला आम्ही तिथे रात्री 2च्या दरम्यान जाणार होतो. तो दिवस उजाडला. मित्राने त्याची गाडी काढली होती. रात्रीचं जेवण केल्यावर आम्ही सगळेच गाडीने त्या ब्रिजकडे जायला निघालो. तो एक जुना आणि प्रसिद्ध पूल होता. विशेष म्हणजे तिथे जवळच एक स्मशानभूमीही आहे. त्या पुलावर याआधी खूप अपघात झाले आहेत आणि ते सगळे वेगळ्याच कारणाने झाल्याचं बोललं जातं. या पुलाविषयी बोलत असतानाच अर्ध्या 1 तासातच आम्ही त्या ब्रिजवर पोहोचलो. आम्ही एकूण 4 मित्र होतो. रात्रीच्या त्यावेळेला पुलावर वर्दळ नसल्याने आम्ही तिथेच गाडी थांबवली. बाहेर येऊन 5-1 मिनिटं सगळीकडे एक वेळ नजर फिरवली आणि मग पुन्हा एकदा गाडीत येऊन बसलो. अंगावर शहारे आणणाऱ्या गार वाऱ्याशिवाय तिथे कसलाच अनुभव आम्हाला आला नव्हता. गाडीत बसून गाडी सुरू करणार तोच आमच्या कानावर एक भयानक किंकाळी पडली. आवाज गाडीच्या अगदी जवळ, जणू गाडीच्या काचेला तोंड चिकटवून कोणीतरी किंचाळल्यासारखा होता. त्या किंचाळीत प्रचंड वेदना जाणवत होत्या, जणू त्या व्यक्तीची कोणीतरी चामडीत सोलून काढली असावी. 3-4 सेकंद तर आमचे श्वास आपोआपच रोखले गेले होते. आमचे डोळे मोठे होऊन आम्ही एकमेकांकडे पाहतच राहिलो. आमच्या मित्राने थंड पडलेल्याच हाताने धाडस करत गाडी स्टार्ट केली आणि आम्ही कसेबसे तो पूल पार करू लागलो. त्या किंचाळीचा आवाज आमच्या कानांवर पूल पार करेपर्यंत तसाच घुमत राहिला. पुढे आल्यावर आम्ही पाहिलं तर आमच्या सगळ्यांच्याच हातावर भीतीने काटा आला होता. आमचं हृदय अजूनही जोरजोरात धडधडत होतं. या विषयावर जास्त काहीच न बोलता आम्ही सरळ आमची रूम गाठली. त्या रात्रीनंतर आम्ही हॉन्टेड जागांच्या भेटीचा विषयच मनातून कायमचा काढून टाकला. मी तेव्हा नवीनच एका वाचनालयात कामाला लागलो होतो. खरं तर मला स्वतःला वाचनाची आवड असल्याने अशा ठिकाणी काम करणं माझ्यासाठी फायद्याचं आणि आवडीचंच काम होतं. नेहमीप्रमाणे मी कामात होतो. आलेल्या पुस्तकांचं वर्गीकरण आणि नोंदी करत होतो. तेवढ्यातच मला समोरून कोणीतरी चालत येत असल्याचं जाणवलं. मी झटकन वर पाहिलं तर एक लहान मुलगी कागदात बांधलेली भजी खात सरळ आत येत होती. तिचे कपडे पूर्ण मळलेले होते, केस विस्कटलेले, अंगाला माती लागलेली. कदाचित कोणी गरीब पोरगी भटकत चुकून आत शिरली होती, म्हणून मी जरा रागातच तिच्याकडे गेलो. तिला काही बोलणार तोच माझा मोबाईल व्हायब्रेट करू लागला. मला एक महत्वाचा फोन आला होता. हिच्याकडे नंतर बघतो असं म्हणत मी बाहेर येऊन फोन उचलला. फोनवर 30-40 सेकंदच बोललो असेन. मी आत आलो तर ती मुलगी कुठे गायब झाली होती. मी तिला सगळीकडे शोधलं. ती कुठेच दिसत नव्हती. हा माझा भास तर नक्कीच नव्हता, कारण तो भजनचा कागद भजनसकट तिथेच खाली पडला होता. मी बाहेर जाऊन वॉचमॅनला हाक दिली. तेव्हा तो बोलला त्याने अशा कोणत्याच मुलीला आत येताना पाहिलं नाही. आम्ही हे बोलत असतानाच एका मुलीची सांडवती आकृती आम्हा दोघांनाही पुस्तकांच्या कपाटाच्या पाठी जाताना दिसली. आम्ही धावतच तिथे गेलो तर तिथे कोणीच नव्हतं. यावेळी तर तो भजनचा कागदही कुठे गायब झाला होता. ती मुलगी वॉचमनची नजर चुकवून आत आली कशी आणि परत कुठे गायब झाली हे मला आजवर कळू शकलं नाही.
मी माझ्या मैत्रिणीकडून एका लॉजबद्दल ऐकलं होतं. असं बोललं जातं की ते झपाटलेलं आहे. एकदा कामानिमित्त माझे मिस्टर एका लॉजवर थांबले होते. ती एक जुनी 2 मजल्याची इमारत होती. इतर हॉटेलपेक्षा तिथलं रेंट हे बरंचसं कमी असल्याने त्यांनी तिथेच राहायचं ठरवलं. दिवसा तर माझे मिस्टर कामानिमित्त बाहेरच असायचे, पण रात्री रूमवर येताच त्यांना विचित्र अनुभव यायचा. एक मुलगी त्यांच्या दाराबाहेर सतत धावत राहायची. ती कोण होती, कुठल्या रूममध्ये थांबली होती, त्यांना काहीच कल्पना नव्हती. एकदा असेच माझे मिस्टर दमून रूममध्ये आले होते. ते आराम करत असतानाच रात्री 12:30 वाजता एका मुलीच्या खेळण्याचा आवाज त्यांना आला. ते जागे झाले. तिला दम भरायला म्हणून त्यांनी दार उघडून बाहेर पाहिलं तर ती मुलगी तिथेच थांबून त्यांच्याकडे पाहत राहिली. माझ्या मिस्टरांनी तिला काही प्रश्न केले. तुझे आई वडील कुठे आहेत? तू कोणत्या रूमवर थांबली आहेस? पण ती मात्र त्यांच्याकडे एकटक तशीच पाहत राहिली. माझ्या मिस्टरांना ते काहीतरी विचित्र वाटलं, म्हणून त्यांनी लगेच दार बंद करून घेतलं. शेवटी काही दिवसांनी काम पूर्ण झाल्यावर ते तिथून निघू लागले. निघताना तिथल्या कर्मचाऱ्याने त्यांना विचारलं, आमची रूम, तिथली सेवा, एकूणच कसं वाटलं तुम्हाला? पुढच्या वेळी कधी याल तेव्हा नक्की इथेच या. हो, सगळं काही उत्तम होतं, पण ती मुलगी, तिने 4 दिवस वैताग दिला. हे ऐकताच कर्मचारी त्यांच्याकडे पाहतच राहिला, जणू माझे मिस्टर काहीतरी भयानकच बोलले असावेत. त्यांनी नंतर हे सगळं मला येऊन सांगितलं. मलाही ते जरा विचित्र वाटलं. पण नंतर एके दिवशी माझी मैत्रीण माझ्या घरी आली, तेव्हा सहजच त्या लॉजचा विषय निघाला. ते ऐकताच तीही जरा शांत झाली. ती म्हणाली, तिथे तुझ्या मिस्टरांना कोणती लहान मुलगी तर दिसली नाही ना? यावर मी बोलले की हे तुला कसं माहीत? त्यावर ती जे काही बोलली ते छातीत धडकी भरवणारं होतं. तिथे राहायला गेलेल्या जवळपास प्रत्येकालाच तिथे रात्रीची एक मुलगी फिरताना दिसते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती लॉजच्या कोणत्याच रूमवर थांबलेली नसते. हे बरेच वर्ष चालू आहे आणि हे सगळं तिथल्या मालकालाही माहीत आहे आणि कर्मचाऱ्यांनाही. म्हणूनच तो त्यावेळी गप्प राहिला असणार. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.